सह्याद्रीच्या कुशीत आणि निसर्गाच्या सानिध्यात दडलेलं माझं कोकणातलं निसर्गरम्य गाव कुरण, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. तालुक्यापासून एका कोसावर आडकुशीत विसावलेले गाव, 8 वाड्यांमध्ये विभागलेलं माझं सुंदर असं गाव. आपण कोकण ओळखतो तो त्याच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे. इथे असणारी परंपरा, बोलली जाणारी बोली भाषा, साजरे केले जाणारे सण उत्सव, खाद्यपदार्थ आणि बरंच काही. कोकणातील गणेश उत्सव हा वर्षातला सर्वात मोठा सण आहे. श्रावण ओलांडत भाद्रपदमध्ये गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाचे आगमन होते. इथून पुढे 5 ते 7 दिवस बाप्पा घरी विराजमान होतात. गाव सोडून पोटाची खळगी भागवण्यासाठी शहरात गेलेला माणूस चाकरमानी स्वरूपात घरी परत.